Apa berhenti pula itu? Yes, beyond the year. Yes, beyond the year. Yes, beyond the year. Benefit that we receive or number of accounts. Allah, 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 All
रोड काल तुम्ही मग तिकडे बनवून झाले बाजार फरक पडतो ना हा जो काय तर कुठले कुठले एक्सपेन्सेस आहेत बघा एक्सपेन्सेस मध्ये आपल्याला सॅलरी डबे खाल्ले नाही का दुपार पटवून घालतो जीएसटी पे करावा लागतो ते पण एक्सपेन्सेस मध्ये येतात अँड लास्ट पॉइंट काय आहे
लेक्चर चालू है लेक्चर चालू है डेटा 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 करंट असेट सो द आयटम करंट हाय काय चगडीवर हम पर ठून देतो सुरुवातीला इचारते काय सर शांत बस ना हां स्पीकर बंद कर ना आए तुषार आता
प्रॉफिट होतो त्या वेळेस आपण कशाला इन्व्हेस्टमेंट करतो तर ज्या फिक्स्ड असेट खराब झालेला आहे किंवा ज्याची रिपेअरिंग आहे त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो तर त्या फिक्स्ड असेट कोणकोणत्या आहे बघा एक्सपेन्सेस अँड इंटेंजिबल असेट दिस आर टू पार्ट एक्सपेन्सेस expenses and intangible assets and intangible assets means intangible assets this is a adrushya assets means ji asset apni hat lagu shakat nahi kiwa baghu shakat nahi in case ti jaanu shakto means for example goodwill इनके एखाद्या कंपनीचा गुडविल जर मार्केट मध्ये चांगले असेल तर त्या कंपनीला कंपनीचे जे प्रोडक्ट आहे किंवा जे गुड्स आहे त्याला डिमांड पण चांगल्या पद्धतीने असेल आणि त्या कंपनीची जर गुडविल जर खराब असेल किंवा गुडविल कमी असेल तर त्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे किंवा जे गुड्स आहे त्याला मार्केटमध्ये डिमांड पण कमीच असते किंवा त्या गुड्सला कोणी विचारत नाही त्यामुळे त्याचे इंटेंजिबल जे असेल आहे म्हणजे जे गुडविल आहे ते गुडविल त्याचं कमी आहे किंवा त्याचं गुडविलच नाही मार्केटमध्ये तर त्यामुळे त्या ऍसेटला कोणी परचेस करत नाही दिस इज अ एक्झाम्पल फॉर इंटेंजिबल ऍसेट सो द फर्स्ट वन गुडविल पेटेंट कॉपीराइट ट्रेडमार्क गुडविल पेटेंट सेकंड वन पेटेंट copyright third one copyright and trademark copyright and last one trademark this is an intangible asset patent right trademark copyright and goodwill this is an intangible asset so the expenses mane ka hai first one land second one building furniture and machinery building furniture building furniture and machinery this is a fixed asset mane kay kay yate bagha intangible asset mane goodwill patent copyright trademark this is a intangible asset and fixed asset land building furniture and machinery and last heading
finished goods are assets, but all assets are not goods. Liability. So the liability, the amount that the business owes to outside is known as liability. The amount that the business owes to outside is known as the liability. It represents the claim that outside have on the business asset. That outside have on the business asset. For example, Arjun business has property worth 50,000. तर जे business आहे, example देने के लिए बघा, Arjun's business has property. Arjun business आहे, तर त्याची property किती आहे? 50,000. Property 50,000 in various form of assets if the business on the bank 30,000. तर त्या property मध्ये bank किती आहे? 30,000 and the supplier of goods 20,000. जे goods supply केलेले आहे त्यामध्ये किती आहे? 20,000. Then the liability of the business would be 50,000. 50,000 means 50,000 कसे आहे तर 30,000 bank आहे आणि 20,000 goods supply असते. 30,000 plus 20,000 is equal to 50,000. 50,000 म्हणजे काय आहे? Property आहे. So the contingent liability. Next one, contingent liability. Contingent liability म्हणजे कोणकोणते head येतात? तर show the contingent liability. Sometimes there may be certain items that are not liabilities at the time of assessing the financial position of the business. They become liabilities on the happening of an event. A contingent liability is therefore one that may or may not become a liability. Generally, the form of the balance sheet is as follows. The contingent liability made certain items that are not liability. Certain items that are not, this is not a liability, but sometimes there may be certain items. So the balance sheet of sole trader and partnership firm. अगर for in short पर the balance sheet का साथ कर तो अपने ये तो formula बन रहा हो. So the balance sheet इनके जे BCOM थे क्यों BBA थे क्यों HR पार्टी में गए ये भी जो आगे तो तुम का जो BCOM related जो तुम का ये आते तुम जो जिस टाइम ना चल तुम तो जो तुम की शुरुआत आ चल तुम तो BCOM के student ना चल तो तुम्हारा माइक तो चल balance sheet का शेयर बनोता प्रॉफिट एंड लॉस अकाउंट कसं बनवतात, ट्रेडिंग अकाउंट कसं बनवतात आणि ट्रायल बॅलन्स काय असेल. पण जे नॉन बॅकग्राऊंड असेल, नॉन बॅकग्राऊंड कॉमर्सचे असेल तर त्यांना बॅलन्स शीट म्हणजे काय हे पण माहीत नसेल. किंवा प्रॉफिट अँड लॉस अकाउंट म्हणजे काय, ट्रायल बॅलन्स म्हणजे काय, ट्रेडिंग अकाउंट कसं बनवायचं, जर्नल एंट्री कशी करायची, तर हे पण त्यांना बेसिक गोष्टी पण माहीत नसेल. तर त्यासाठी आपण परत एक रिपीट करणार आहोत. बॅलन्स शीट कसं असतं, बॅलन्स शीट मध्ये कुठले कुठले हेड असतात, बॅलन्स शीटचे साईज कोणते आहे, त्यामध्ये बॅलन्स शीट कसं कॅल्क्युलेशन करायचं, तर ते इन शॉर्ट मध्ये मी तुम्हाला तो आपली फॉर्मॅट बघणार आहोत. थोडी बॅलन्स शीट बैलेंस शीट ऑफ सोल ट्रेड एंड प्रोप्राइटरशिप फर्म. बैलेंस शीट ऑफ सोल ट्रेडर ऑफ प्रोप्राइटरशिप मी बिझनेसमॅन प्रोप्राइटरशिप
फॉर्म्युला ऑफ
बॅलन्स शीट नेक्स्ट लेक्चर आपण बघणार आहोत सॉल्वन्सी इनसॉल्वन्सी ट्रेड डिस्काउंट त्यानंतर ड्रॉइंग डिफरन्स बिटवीन कॅपिटल एक्सपेंडिचर्स अँड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर्स हे आपण नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करणार आहोत.